कुलदैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता वीर माता जिजाऊ मां साहेब, कर्मवीर धर्मराज, कर्मवीर राजर्षी शाहू महाराज, धर्मवीर संभाजी राजे, रणरागिणी तारा राणी, या सर्वांना माझा मानाचा मुजरा। आज मराठी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर तसेच आपण सर्व अकोलेवासी या सर्वांना माझा मनापासून नमस्कार। एकाने आवाज उठवला तर त्याला वेडा म्हणतात, एकाने आवाज उठवला तर त्याला वेडा म्हणतात, 10 जणांनी आवाज उठवला तर त्याला गोंधळ म्हणतात, 100 जणांनी आवाज उठवला तर त्याला दंगल म्हणतात, पण हजारो लाखोंनी आवाज उठवला तर त्याला मराठा क्रांती म्हणतात। हे बघा, तुम्हाला कोणी गिरण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचा पोट फाडण्याचा अधिकार तुम्हाला आहे आणि हो तुम्हालाच आहे। काय झालं, आम्हाला मराठा आरक्षण देताना तुमचं काय वळवळतंय, तुम्हाला काय त्रास होतोय आम्हाला सांगा। आमच्या जर ताकत असेल तर आम्ही ते मिळवणारच आणि मिळवल्याशिवाय राहणारच नाही। जिजाऊंच्या लेकी आम्ही मागे नाही हटणार, जिजाऊंच्या लेकी आम्ही मागे नाही हटणार, गोडीत दिलं तर ठीक नाही तर खेचून आणणार। महिला असलो म्हणून काय झालं, महिला असलो म्हणून काय झालं, लक्षात ठेवा, एक मराठा नारी पडेगी सप्पे भारी। आज या नारायण राणे समिती अनुसार आपल्या मराठा साम्राज्याला पाठिंबा देण्यासाठी आपले अकोले तालुक्याचे भूषण माननीय आदरणीय आदिवासी विकास मंत्री आदरणीय मधुकर रावजी पिचड साहेब यांनी आपल्या मराठा समाजाला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते। स्थगिती देऊन आरक्षणाला न्यायालय विचार करतय, स्थगिती देऊन आरक्षणाला न्यायालय विचार करतय, 3 न्यायाधीशांच्या खंडपीठावर दसऱ्यानंतर स्थगिती उठवण म्हणतय। आपल्याला ते त्यांना लवकर उठवायला सांगायचे, म्हणूनच एकजूट होऊन आपण सर्वांनी संघर्ष केलाच पाहिजे आणि संघर्ष केल्यानंतर आपल्याला मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे। आपण सर्वांनी मला येथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांची ऋणी आहे।